जय शिवराय बांधव, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर बांधव आजचा व्हिडिओ आपण मराठी लोफी सॉन्गवरती आजचा स्टेटस व्हिडिओ आपण बनवणार आहोत। तर बांधव आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केले तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो। तर बांधव आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर बांधव मटेरियलला आपण एक छोटासा पासवर्ड दिलेला आहे, पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे। तर फ्री मटेरियलसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथं आपण एकदम फ्रीमध्ये मटेरियल अपलोड करत असतो। आणि बांधव मटेरियल डाउनलोड करण्यास किंवा तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग बांधव जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायची आहे। अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मोशनमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शेकीपिक प्रीसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला बिटमार्क प्रीसेट लिंक आपल्याला ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर काही अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये ग्रुप ॲड केलेले इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं या ग्रुपवरती टच करायचं आहे। ग्रुपवरती टच केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे। इमेज हेडोमध्ये जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इथं फोल्डरमध्ये जायचं आहे। फोल्डरमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे। इमेज ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि आपल्याला इमेज लहान करून घ्यायचा आहे। तर इथपर्यंत असा इमेज आपल्याला इथं लहान करून घ्यायचा आहे। त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि इमेज आपल्याला इथं व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत आपल्याला इथं थोडासा लहान करून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित आपला इमेज इथं सेट होऊन जाणार आहे। अशा प्रकारे आपल्याला लहान करून घ्यायचा आहे। व्यवस्थित आपल्याला तो एकदम सेंटरला मधोमध असा ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपल्याला इथं समोरच्या ग्रुपवरती जायचं आहे। समोरच्या ग्रुपवरती गेल्यानंतर परत आपल्याला त्या ग्रुपवरती टच करायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि स्टार्टिंगला यायचं आहे। प्लसवरती क्लिक करून आपल्याला इथं दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे। तर आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इथं दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर तो पण मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन आपल्याला लहान करून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने आपल्याला लहान करून घ्यायचं आहे। आणि लहान करून घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन आपल्याला फोटो एकदम व्यवस्थित असा सेंटरला ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत आपल्याला इथं तिसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे। तर आपल्याला परत तिसऱ्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर परत स्टार्टिंगला यायचं आहे। प्लसवरती क्लिक करून आपल्याला इथं तिसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि फोटो लहान करून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने आपल्याला फोटो लहान करून घ्यायचा आहे आणि एक नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला फोटो एकदम सेंटरला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपल्याला इथं चौथ्या ग्रुपवरती आपल्याला इथं टच करून घ्यायचं आहे आणि परत एडिट ग्रुपमध्ये जाऊन आपल्याला स्टार्टिंगला येऊन आपल्याला फोटो इथं परत दुसरा फोटो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन आपल्याला तो फोटो पण लहान करून घ्यायचा आहे आणि आपल्याला एक नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन अशा प्रकारे फोटो सेट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे। परत आपल्याला इथं आपल्या आता शेवटच्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे। आपले इथं चारही फोटो ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपवरती गेल्यानंतर आपल्याला इथं एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं आपण जे काही इथं फॉन्ट लिहिलेलं आहे त्याच्यावरती आपल्याला टच करून घ्यायचं आहे। इथं टच करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आपल्याला एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे। एडिट टेक्स्टमध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आपल्याला कलरवरती इथं 18 पेटी आपल्याला कमी करून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि आपल्याला इथं कलरवरती जाऊन आपल्याला इथं
ब्लॅक कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं ओके करून घ्यायचं आहे. ओके करून घेतल्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथं ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर आपल्याला इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला अशा प्रकारे झूम करून घ्यायचं आहे आणि आपल्याला अशा प्रकारे ते एकदम सेंटरला अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. त्या चारी ग्रुपमध्ये आपल्याला ते एकदम अशा प्रकारे आपल्याला एडिट करून घ्यायचं आहे. तर मी इथं व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि आपले सर्व टेक्स्ट इथे एडिट करून घेऊन घेतो. तर पाहणं आपले चारी ग्रुप इथे एडिट करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं 13.1 सेकंदापर्यंत यायचं आहे. इथून आपले जे काही फोटो असतील आता ते आपल्याला इथं ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला इथं 13.1 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपले जे काही फोटो आता इथं असतील ते आपल्याला फोटो इथं ॲड करून घ्यायचे आहेत आणि समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर अशा बीटप्रमाणे आपल्याला फोटो इथं ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करून दुसरा फोटो इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तो पण आपल्याला समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. परत तिसरा फोटो आपल्याला इथं घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपासून एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर असे आपल्याला सर्व बीटप्रमाणे आपले फोटो इथं ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि फोटो आपले सर्व फटाफट ॲड करून घेऊन घेतो. तर पाहणं आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला इथं शेकीपिक द्यायचे. त्याकरता आपल्याला इथं बॅग यायचं आहे. बॅग आल्यानंतर आपला शेकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला इथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे 1 नंबरचा जो इफेक्ट आहे त्याच्यावरती आपल्याला टच करायचा आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत आपल्याला इथे बॅग यायचं आहे. परत आपण बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आपले चारी ग्रुप सोडून द्यायचे आहेत. चारी ग्रुप सोडून दिल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे 13.1 सेकंदापर्यंत यायचं आहे. 13.1 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला इथे 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत दुसरा इमेज इथं या इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. परत आपल्याला एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत एक इमेज आपल्याला इथं घ्यायचा आहे. लास्टपर्यंत आपल्याला एक घेत आणि एक सोडून देत हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून अशा पद्धतीने पेस्ट करून द्यायचा आहे. आणि आपल्याला इथं एक लास्टचा एक इमेज जो लॉंग इमेजेस आपण इथं लावलेला आहे तो आपल्याला इथं एक इमेज शेवटचा सोडून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक घ्यायचा आहे. परत आपल्याला इथं शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक घ्यायचा आहे. परत आपण बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं चारी ग्रुप आपले सोडून द्यायचे आहेत आणि 13.1 सेकंदापर्यंत यायचं आहे. 13.1 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपण पहिल्या इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून दिला आहे. त्यानंतर आपल्या दुसरे इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला परत आपले एक इमेज आपण सोडलेला आहे. त्या एका इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. फक्त आपल्याला लास्टचा एक इमेज शेवटचा सोडून द्यायचा आहे. तर बाळांनो मटेरियल पासवर्ड आहे 2019. फक्त आपल्याला लास्टचा एक इमेज सोडून द्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक घ्यायचं आहे. परत आपल्याला इथं शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता लास्टचा आपल्याला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे आणि आपल्याला एकदम शेवटी जायचं आहे. आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला एकदम शेवटच्या इमेजपर्यंत आपल्याला जायचं आहे आणि शेवटच्या इमेजला त्याच्यावरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला परत स्टार्टिंगला यायचं आहे. प्लसवरती क्लिक करायचं म्हणजे त्या इमेजच्या स्टार्टिंगला यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून आपल्याला परत तोच इमेज आपल्याला इथं घेऊन घ्यायचा आहे आणि शेवटपर्यंत आपल्याला तो वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला तो मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन झूम करून घ्यायचा आहे. इथपर्यंत असा झूम करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपण जो इफेक्ट पेस्ट केला त्याच्या खाली घेऊन घ्यायचा आहे. खाली घेऊन घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे. ब्लेंडिंग ऑपेसिटीमध्ये जायचं आहे आणि ब्लेंडिंग आपल्याला काहीशी अशा प्रकारे कमी करून घ्यायची आहे. म्हणजे आपला इमेज अशा प्रकारे इथं. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. आपल्याला इथं 13.1 सेकंदापर्यंत यायचं आहे. 13.1 सेकंदापर्यंत आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला इथे एक पार्टिकल व्हिडिओ परत ॲड करून घ्यायचा आहे
आणि आपल्याला काय करायचं आहे, त्याच पार्टिकल व्हिडिओवरती टच करायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला फेस स्क्रीन करून घ्यायचं आहे. फेस स्क्रीन केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला ब्लेंडिंग किंवा ऑपेसिटीमध्ये जाऊन लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत यायचं आहे. शेवटपर्यंत आल्यानंतर आपल्याला तिथून जो उरलेला पार्ट जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर परत आपल्याला त्याच पार्टिकल व्हिडिओवरती टच करायचं आहे आणि त्याचा साऊंड आपल्याला एकदम ऑफ करून घ्यायचा आहे. ऑफ करून घेतल्यानंतर आपला व्हिडिओ इथं पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. त्याकरता आपल्याला इथं सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचा आहे. व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.